बनवण्यासाठी वरील सगळे साहित्य घेतलेले आहे। सगळ्यात आधी तांदळाचं पीठ, ते हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला गरज असेल तर टाका, अन्यथा नका टाकू। नंतर आहे 1 वाटी बेसन, आलं लसणाची थोडीशी पेस्ट, पालक स्वच्छ धुवून चिरलेला आहे, तिखट, हळद, मीठ। नंतर वडी बनवण्यासाठी चिरलेली पालक ही एका वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे। नंतर त्यामध्ये आलं लसणाची ठेचलेली पेस्ट टाकायची आहे, साधारण 2 चमचे। नंतर सगळे सुखे मसाले टाकायचे, हळद 1 चमचा, तिखट साधारण 4 छोटे चमचे, थोडीशी धनेपूड आणि चवीपुरतं मीठ। हे एकत्र कालवून घ्यायचे आहे। नंतर त्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे, तांदळाचं पीठ हे उपलब्ध असेल तर टाकावे, अन्यथा नाही टाकले तरी चालेल। त्याला एकत्र व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे। अशा प्रकारे हे पालक वडीचं मिश्रण तयार झालं आहे। त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी उकळायला ठेवायचे आहे। त्यानंतर एका चाळणीला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे। व त्यानंतर पालक वडीचं मिश्रण आहे, त्याचे वडे करून घ्यायचे आहे। असे छोटे छोटे गोळे घेऊन त्या ताटावरती थापून घ्यायचे आहे। तर पाणी उकळून झाले आहे आणि आता त्यावर आपण हे थापलेले वडे ठेवायचे आहे व गॅस मध्यम आचेवर ठेवायचे आहे। साधारण हे वडे शिजायला 15 मिनिटं तरी लागतील। वडी ही शिजली आहे की नाही हे चेक करून बघावे।
वडी ही शिजली आहे, तर आता आपण गॅस बंद करून घ्यावे व थंड झाल्यावरती आपण त्याचे काप करून घ्यावे। वडी ही थंडी झाली आहे, आता आपण त्याचे वड्या पाडून घेऊया। आता आपण या वडीचे काप करून घेणार आहोत। याच प्रकारे इतर वड्यांचे सुद्धा काप करून घ्यावेत। अशा प्रकारे आपण सगळ्या वड्यांचे काप करून घेतले आहेत। आता एका वाट्यामध्ये थोडेसे तेल घ्यायचे। तेल गरम झाले की त्यामध्ये साधारण 2 कांदे चिरून टाकावे। कांदा थोडा गुलाबी रंग झाला की त्यामध्ये थोड्या लसूण जिऱ्याची पेस्ट टाकावी। एकत्र करून घ्यावे। कांदा हा चांगला परतून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण 1 चमचा हळद टाकणार आहोत। चवीनुसार तिखट टाकणार आहोत, कारण वडीमध्ये ऑलरेडी आपण तिखट टाकलेलं आहे, तर अंदाजाने तिखट टाकायचं आहे। थोडंसं धनेपूड आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। त्यामध्ये नंतर आपण टमाटर टाकायचं आहे। टमाटर हे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत। त्यात आता आपण वडी टाकूया। व एकत्र करून घेऊया। वडी मसाल्यामध्ये एकत्र करून घेतल्यानंतर त्यावरती एक ताट झाकून ठेवावे व थोडेसे वाफेवर शिजू द्यावे। वडी ही वाफेवर शिजून झालेली आहे। आता यात आपण कोथिंबीर टाकून वडी सर्व करायची आहे। तयार आहे आपली पालक वडीची भाजी। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व आपल्या फ्रेंड्स सोबत शेअर करा व अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या फूड 2K चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।